नमस्कार मित्रांनो, सचिन सवाखंडे यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे किल्ले पन्हाळगड या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे। मित्रांनो, आपला आजचा विषय आणि व्हिडिओ हा असा आहे की ऐतिहासिक घटना घडलेले एक किल्ले पन्हाळगड या ठिकाणी आपण आलो आहे आणि किल्ल्याचा आपण इतिहास जाणून घ्यायचा आहे आणि रेग्युलर जे वास्तू किल्ल्यावरती आहेत त्याच्या व्यतिरिक्त आपण आज थोडासा वेगळा किल्ले पन्हाळगड बघणार आहे। आणि माझ्यासोबत या ठिकाणचे गाईड रजाक मुल्ला हे आहेत। काका, तर हे आहेत गाईड। मी गाईड यासाठी घेतला आहे की कसं आहे की इतिहास तर आपल्या सर्वांना किल्ले पन्हाळगडचा तर माहीत आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही गोष्टी असणार आहेत त्या आपण रजाक मुल्ला काका आहेत म्हणजे जे गाईड आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे। मित्रांनो, आपल्या आता व्हिडिओची आपण सुरुवात करतोय आणि काका मार्गदर्शनाप्रमाणेच आपण हा जो किल्ले पन्हाळगड आहे तो बघणार आहे। त्याला घोडेवाट म्हणतात। याला घोडेवाट म्हणतात। घोडे म्हणजे घोड्यावरती माल लादून गडावर आहे। ही भिंत पण जुनीच आहे, इंग्रजांच्या काळातली। 4 दरवाजा तोडून हा रस्ता आणला। अच्छा, हा जुना रस्ता आहे पूर्वीचा। हा हा हाही असाच आहे। हा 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 याच्यात काही बदल नाही, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळचा रस्ता। ओके, म्हणजे पूर्वेकडून गडावरती जाण्यासाठी। हा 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 पूर्वेकडून आता नंतर तू पश्चिमेचा 3 दरवाजा तिकडे नंतर दामिरगंज झाला। हा, हे आहे असंच आहे। आम्ही इतके वेळेस पन्हाळगडावरती आलो होतो पण या रस्त्याला कधीच आलेलो नाही। तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना तर हा आपल्याला जुना रस्ता बघायला मिळतोय। दगडांची फरशी रचून रस्ता तयार केला। दगडी फरस बन भरपूर वेळ आम्ही आलो इकडे या साईडला, पण असं नाही। पण म्हटलं एक व्हिडिओ आपल्याला एक बनवायचा आहे की म्हणजे किल्ल्या व्यतिरिक्त आणखीन पण काही स्पॉट आहेत ते लोकांना माहीत पण नाहीत आणि ते कधी शक्यतो कोणती म्हणजे जी बाहेरची लोक असतात ती काही येणारच नाही तसं असं ते काय वाहनाने यायचं, हां वरचं फिरायचं 1-1.5-2 तासात हां निघून निघून जायचं। त्यांना बी काही माहित नसतं ना, बरोबर आहे की सांगणारीच तशी पाहिजे ती। म्हणून तुम्हाला सांगू साहेब, मला इथल्या गाईड लोकांचं पटत नाही आता। बऱ्याच लोकांना माहिती मी व्यवस्थित सावकाश दाखवणार, पैशाचा संबंध असतो। हां हां, हे पावसानंच हे झालं ना, घसरले आले भूसकलन। हां बरोबर। माहिती सांगा। पूर्वी पन्हाळगडावरती जाण्याचा हा त्यावेळचा राजमार्ग। हा असा येतो, आता मंगळवार पेठ आहे, हां तिकडून असं वळून असं आतमध्ये येतो। इथे चौकी होती, चौकी म्हणजे चेकपोस्ट। हां, खालच्या बाजूला इथेच होती, याला झाडे चौकी म्हणतात। हां आता म्हणजे प्रसिद्ध आहे झाडे चौकी, झाडामध्ये चौकी। हां तर या पन्हाळगडावरती माझ्या अभ्यासाप्रमाणे हत्तीला प्रवेश नव्हता, बरोबर, आणि हत्ती जातच नव्हता। कारण वाट तशी एकदम सांगतो किचकट होती अशी। किचकट म्हणजे कसं, 4 दरवाजा आपण पाहणार आहोत। 4 दरवाजा नाव का पडलंय तर पूर्वी गड किल्ल्यावरती सरळ प्रवेश नव्हता, अडथळे पार करून यायचे। हां बरोबर, तसे याचे 4 दरवाजे होते या गडाला, ते आता एक संपूर्ण तुटलेला आहे, इंग्रजांनी तोडलाय। आता या पावसाळ्यात आपल्या मानवी चुकामुळे तो आणखी तुटलाय। बरोबर, काम चालू आहे सध्या। तरी हत्ती इथेच बांधला जात होता। याचे खुंट दिसतात आपल्याला। तर मित्रांनो, मी तुम्हाला या खुंटी म्हणजे हत्ती बांधण्याची जी जागा होती म्हणजे खुंटी असायच्या ते तुम्हाला दाखवतो। म्हणजे आज ही त्या खुंटी सुस्थितीत आहेत, म्हणजे याकडे लक्ष पण नाही किंवा कोणाला लक्षात पण येणार नाही या ठिकाणी।
तरी अशा आहेत. दोन हत्ती बांधण्याची जागा आहे, दोन. म्हणजे या ठिकाणी 2 हत्ती तरी बांधली जातील अशी व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे ना. हा, ओके. दोन हत्ती. आपण आता गडावरती पूर्वेकडून प्रवेश करतो. हा राजमार्ग आहे. हां. राजमार्ग म्हणजे आत्ताचं नॅशनल हायवे. राजांची स्वारी इथून गडावरती जायची. 4 दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आता संपूर्ण मार्ग मला दाखवू शकत नाही, दरवाजाही दाखवू, कारण आता तुटलेलं आहे, काम चालू आहे सध्या तिथे. बरोबर. तर एक दरवाजा अवशेष मी दाखवणार आहे तुम्हाला, तिसरा दरवाजा. तर गडावरती सरळ प्रवेश नव्हता. पहिल्या दरवाजाचा आतमध्ये प्रवेश करायचं, नंतर पुन्हा डावीकडे वळायचं, दुसरा, त्याच्यानंतर तिसरा, नंतर चौथा. अच्छा, म्हणजे असं वेगवेगळं असं टप्प होतं तसं. म्हणजे तसं याला कारण आहेत, हा. कारण पूर्वी दरवाजे तोडण्यासाठी हत्तीची मदत घ्यायची. बरोबर. तर हत्ती कधी धावताना सरळ रेषे धावतो, वेडे वाकडे धावता येत नाही त्याला, बरोबर. म्हणून ते दरवाजे वेडे वाकडे मांडलेले आहेत. म्हणजे हत्तीकडून या गडाचे दरवाजे तोडले जाऊ नयेत. बरोबर. एक दरवाजा अवशेष आहे, मी आता दाखवणार आहे तुम्हाला. 3ऱ्या नंबरचा दरवाजा आहे तो.